Yeah. Okay. So basically, this is your chapter syllabus. Out of this, we have discussed the requirements of injection system, types of injection system. Out of this type of injection system, we have discussed the individual pump, common rail. No, so we have not discussed the common rail. We have, I think, distributor type we are discussing. Then unit injector and the remaining parts are supposed to be discussed. So these were the requirements. Then the classification we did discuss. Then advantages of induction system. Then airless or solid injection system we discussed. Common rail direct injection we have not discussed. We'll discuss that. And individual pump we discussed. In the individual pump we have two types: the close to cylinder type and in cluster type we discussed. I think we have reached over here. Also we have discussed, I think, unit injector. With this this slide we have discussed. Then distributor type. Okay, this also we discussed, the distributor type system. And we were discussing about this. So here we start with this particular, sorry. I'll start with, yeah, this slide. Today we'll start with this particular slide. तर आपण आतापर्यंत थोडंसं टाइप वगैरे डिस्कस केले फ्युएल इंजेक्शन सिस्टम ऑफ सीआय इंजिन मधल्या. आणि आता आपण ओव्हरऑल एका फ्युएल इंजेक्शन सिस्टम, सीआय इंजिनची फ्युएल इंजेक्शन सिस्टम मध्ये काय काय कॉम्पोनेंट्स असतात त्याच्याबद्दल थोडंसं डिस्कस करणार आहोत. सो हियर यू कॅन सी एक जनरलाइज्ड व्ह्यू आहे बरं का. एक जनरलाइज्ड ब्लॉक डायग्राम आहे हा. तर इथं फ्युएल टँक दिसतं. या फ्युएल टँक मध्ये फ्युएल असणार. ऑब्विसली द सीआय इंजिन फ्युएल आहे. म्हणजे सीआय इंजिन फ्युएल म्हणजे इन जनरल आपण डिझेल असं म्हणतो त्याला. कारण सीआय इंजिन मध्ये आपण जनरली डिझेल वापरतो. याचा अर्थ असा आहे का की फक्त आपल्याला डिझेलच वापरू शकतो? नक्कीच नाहीये. बरोबर. आपण बऱ्याच प्रकारचे फ्युएल आपण वापरू शकतो. तुम्हाला तुम्ही ऐकलं असेल रॉकेल सुद्धा वापरल्या असं तुम्ही ऐकलं असेल. तर वी कॅन यूज that also. So we can use so many type of fuels in CI mode, but the major one is the diesel one. Now this is your fuel tank. आता fuel tank मध्ये काय त्याचा पर्पस काय आहे? स्टोरेज. आता इथून पुढे काय आहे की तुम्हाला इथे दिसतंय एक कोर्स फिल्टर आणि इथे एक फाईन फिल्टर. दोन प्रकारचे फिल्टर तुम्हाला या फिगर मध्ये दिसतंय. आणि एक फिल्टर बसवलाय तुम्हाला इथं फ्युएल टँक नंतर, आणि नंतर ही पुढे जाते हे फीड पंप, प्लंजर टाइप फीड पंप म्हणलंय. आणि इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला ही फाईन फिल्टर दिसतोय. म्हणजे फीड पंपच्या अगोदर कोर्स फिल्टर आणि फीड पंप नंतर फाईन फिल्टर असे दोन फिल्टर बसवले. तर याचा अर्थ काय? कोर्स फिल्टर म्हणजे the filter which is going to filter bigger particles. मोठे पार्टिकल्स फिल्टर करायचं, त्या फिल्टरला आपण कोर्स फिल्टर असं म्हणतो. आणि फाईन फिल्टर्स आर फिल्टर्ड इन फाईन फिल्टर. बरोबर. इन जनरलाइज आपण एवढंच बघूया की हे कोर्स फिल्टर आहे. कोर्स फिल्टर मध्ये कोर्स पार्टिकल्स फिल्टर होतात म्हणजे मोठे पार्टिकल्स, आणि फाईन फिल्टर मध्ये लहान पार्टिकल्स, प्रिफरेबली that particles which are suspended in the fuel that will be filtered in the fine filter. बरोबर. आणि हे कोर्स फिल्टर आहे जनरली पेपर टाइप असतो, ज्याच्यामध्ये पेपर टाइप ऑफ फिल्टरिंग मटेरियल वापरलं जातं, मेश वापरलं जातं. आणि दिस विल बी क्लॉथ टाइप, म्हणजे त्यात फिल्टरिंग करायचं काम एक तिथे कपडा वापरला असतो, मेश वापरला असतो, कपड्याचा मेश वापरला असतो. दॅट विल बी डुईंग इट. सो दिस विल बी अ क्लॉथ टाइप ऑफ फिल्टर, दिस विल बी अ पेपर टाइप ऑफ फिल्टर. इन जनरल असंच पाहिजे असं काही नाहीये, पण इन जनरल आपण बोलतोय.
तर फ्युएल इथून टँक मधून आलं कोर्स फिल्टरला, पेपर टाईप फिल्टर, कोर्स फिल्टर. इथून पुढे कुठं आलं, फीड पंप. आता आपण याला बघा, अगोदर आपण एक नाव काय दिली होती, एलपी पंप आणि एचपी पंप म्हटलं होतं, लो प्रेशर पंप आणि हाय प्रेशर पंप म्हणालो होतो. आता पण त्याला काय नाव दिलं, स्पेसिफिक नाव दिलं. आता काय नाव दिलं त्याला, फीड पंप नाव दिलं, फीड पंप, FEED पंप. आणि इथं प्लंजर म्हणलंय. तर व्हॉट इज दिस प्लंजर, तर ही ऑन द मोड ऑफ हाऊ दिस इज गोइंग टू वर्क, बरोबर, त्या बेसिस वरती आपण याला प्लंजर टाईप पंप असं म्हणतो. ओके, तर आपण याला प्लंजर असं म्हणालो. सो बेसिकली वी हॅव हियर अ प्लंजर टाईप पंप विच इज युअर फीड पंप. आता फीड पंप म्हणजे काय, इट फीड्स द सिस्टम. फीडिंग हा शब्द तुम्ही ऐकला असेल, भरवणे, त्याला फीडिंग म्हणतात. आता या पंपचं नाव काय आहे, ह्या फ्युएल सिस्टमला भरवायचं काम, म्हणजे भरवायचं, कशाने भरवायचं, फ्युएल भरवायचं. ओके, सो दिस इज गोइंग टू फीड द फ्युएल टू द फ्युएल सिस्टम. ओके, देअरफॉर दिस इज कॉल्ड एज अ फ्युएल फीड पंप. आता हे कसं दिसतं, कसं असतं, कसं वर्किंग होतं, या सगळ्या गोष्टी आपण नंतर बघू. नंतर कुठे गेलं, हे फाईन फिल्टरला गेलं. फाईन फिल्टर मधून फाईन पार्टिकल्स फिल्टर होणार अँड द फिल्टर एलिमेंट यूज इज क्लोथ टाइप ऑफ फिल्टर, बरोबर. तर तुम्हाला मी ज्या वेळेला तुम्ही परत कॉलेजमध्ये याल त्यावेळेला तुम्हाला मी दोन्ही टाईपचे फिल्टर दाखवतो, कोर्स टाईपचे फिल्टर आणि फाईन टाईप फिल्टर, दोन्ही तुम्हाला मी दाखवेन. ओके, नंतर कुठं आलं, फ्रॉम देअर इट कम्स टू द दिस पर्टिक्युलर पंप. व्हॉट इज दिस पंप, फ्युएल पंप, विच वी कॉल जनरली एज फ्युएल इंजेक्शन पंप. म्हणजे इथं दोन पंप वापरले, हा छोटा दिसतोय, इथं हा दिसतोय, हा फीड पंप आला, आणि हा आहे काय, हा फ्युएल इंजेक्शन पंप, हा फ्युएल इंजेक्शन पंप, बरोबर. म्हणजे ह्या फाईन फिल्टर मधून फ्युएल कुठं आलं, फ्युएल इंजेक्शन पंपला, ज्याला आपण FI पंप पण असं शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणलो. तर इन जनरल आपण त्याला FI पंप म्हणतो, म्हणजे फ्युएल इंजेक्शन पंप असं त्याचं फुल फॉर्म आहे. सो इट इज FI पंप. आता या FI पंप मधून फ्युएल पुढे कुठे जाणार, पुढे हे इथं तुम्हाला 1 2 3 4 5 6 दिसत आहेत बघा. दीज आर द आउटलेट्स, दीज आर द आउटलेट्स ऑफ द फ्युएल, बरोबर. आणि या एका आउटलेट मधून या एका नोझलला गेलं, म्हणजे एका इंजेक्टरला गेलं, दिस इज फॉर वन सिलेंडर. असंच या दुसऱ्या येणार, ती दुसऱ्या इंजेक्टरला जाणार, जो का दुसऱ्या सिलेंडर मध्ये असेल. हे तिसऱ्या सिलेंडरसाठी, चौथ्या सिलेंडरसाठी, पाचव्या सिलेंडरसाठी, 6 सिलेंडरसाठी. सो दिस पर्टिक्युलर फ्युएल इंजेक्शन पंप इज डिझाइन्ड फॉर 6 cylinder engine because there are 6 outlets given over here and one outlet corresponding to one injector in one cylinder. Okay, so therefore 6 outlet corresponding to 6 cylinder engine. तर तुम्हाला, मला वाटतंय तुम्हाला हा फ्युएल इंजेक्शन पंप समजला. म्हणजे फ्युएल इंजेक्शन पंप मधून काय होणार, फ्युएल प्रेशराइज होणार, आणि दॅट प्रेशराइज्ड फ्युएल इज गोइंग टू कम आउट and that will go to the injector, and in the injector what is going to happen, the fuel is going to be injected in the form of a spray into the cylinder. Okay, and rest fuel, कारण आपल्याला त्या पर्टिक्युलर कंडिशन मध्ये जेवढं फ्युएल स्प्रे करायचं आहे तेवढं फ्युएल स्प्रे केलं जातं, परंतु त्याच्या पेक्षा जास्त प्रमाणात आपण फ्युएल सप्लाय करतोय, आणि मग राहिलेलं फ्युएल आहे ते माघारी परत इकडे जातंय, बरोबर. It is going back, okay, and you can see it is going back to fuel tank also, बरोबर. So this is your return line, this is your return line. So in the return line the fuel will go back to fuel tank. So in all this is your different components in a fuel injection system, बरोबर. in general तर कुठल्या कुठल्या, fuel tank, coarse filter, fuel feed pump, fine filter, fuel injection pump, then injector and the return line. I hope everybody understood. Any doubt in this particular slide? या स्लाइड मध्ये कुठला कॉम्पोनंट कोणाला समजला नाही, कुठला फंक्शन काय, फक्त त्याचे कशा प्रकारे फ्लो होतोय ते लक्षात ठेवा. फ्युएल कम्स फ्रॉम द टँक, इट कम्स टू द कोर्स फिल्टर,
coarse particles are filtered. Okay, and then it will go to fuel feed pump. Then from the fuel feed pump, this will go to fine filter. Here fine particles are filtered आणि इथूनच तुम्हाला दिसतंय की एक रिटर्न लाईन माघारी जाते. म्हणजे फिल्टर केलेलं जे काय कचरा आहे तो सगळा यातनं माघारी इकडे जाणार, फ्युएल टँकला जाणार आणि फक्त फाईन फिल्टर केलेले फ्युएलच फक्त पुढे जाणार. ती कुठे जाणार? फ्युएल इंजेक्शन पंपला जाणार. फ्युएल इंजेक्शन पंप मध्ये काय होतंय? फ्युएलचं प्रेशरायझेशन होतंय, बिकॉज वी हॅव टू एन्श्युअर दॅट द फ्युएल सप्लाइड टू द इंजेक्टर इज ॲट अ व्हेरी हाय प्रेशर. मागच्या क्लासमध्ये आपण डिस्कस केलं. Okay, so unless and until we supply the fuel to that extent, then and then only the injection is going to happen. So here we have, you can see over here, there are 6 outlets corresponding to the 6 injectors in the 6-cylinder engine. Okay, so from here you can see one line is taken and this is given to one injector. So this is your injector where the function of this particular injector is to inject the fuel into the cylinder of the engine. Okay, and here we have the return line through which the fuel is going to return back. Extra fuel is going to return back as and when the extra fuel is there in the system. Okay, so I hope everybody has understood this particular generalized layout. So इथं क्वेश्चन असं तुम्हाला विचारू शकतात की विथ अ नीट स्केच एक्सप्लेन द लेआउट ऑफ अ फ्युएल इंजेक्शन सिस्टम फॉर सीआय इंजिन. असं जर प्रश्न विचारला तर हे अशा म्हणजे हेच म्हणजे अशा प्रकारचं ब्लॉक डायग्राम काढून तुम्ही एक्सप्लेन करायचं. म्हणजे आता ब्लॉक डायग्राम म्हटल्यानंतर तिथं तुम्हाला हे असं काहीतरी जरा शेप वगैरे काढले, ह्याच्याऐवजी तुम्ही इथे एक ठोकळा काढला तरी सफिशियंट आहे. इथं असं काहीतरी शेप दिले, ह्याच्याऐवजी नुसतं इथे एक रेक्टँगल काढला आणि इथं फाईन फिल्टर लिहिलं तरी सफिशियंट आहे. सो दॅट इज व्हॉट वी कॉल एज अ ब्लॉक डायग्राम. तर तुम्ही अशा प्रकारे ब्लॉक डायग्राम काढून एक्सप्लेन केलं तरी सुद्धा चालतंय. ओके, सो जर समजा म्हणजे क्वेश्चन तसा असेल तर, सो इफ द क्वेश्चन इज एक्सप्लेन विथ अ नीट स्केच और अ ब्लॉक डायग्राम, एक्सप्लेन द फ्युएल इंजेक्शन सिस्टम यूज्ड इन अ सीआय इंजिन. सो दॅट टाइम यू हॅव टू ड्रॉ ऑल दिस. मग आपण तिथं काय एक्सप्लेनेशन मध्ये काय लिहिणार? फ्युएल इज स्टोर्ड इन द फ्युएल टँक, then it comes to the coarse filter. Here the coarse particles are filtered, then it goes to fuel feed pump. Fuel feed pump function of the fuel feed pump is to suck the fuel. मग ही सक होत असताना इथं फिल्टर होऊन पुढे येतं. ओके, देन इट इज सेंट टू द remaining fuel injection system. So this becomes a fuel feed pump whose function is to feed the injection system with the required amount of fuel. म्हणजे नेहमी फ्युएल अवेलेबल करून देणं इंजेक्शन सिस्टमला हे काम कोणाचं आहे? फ्युएल फीड पंपचं आहे. Then it goes to fine filter. Here the fine particles are filtered and the extra fuel is going back into the fuel tank. And the filtered fuel is going to the fuel injection pump. In the fuel injection pump, the fuel is taken in from here and it is pressurized, and the pressurized fuel is applied to the injector where the elements inside the different elements inside the injector will ensure that the fuel is going to be injected in the form of a spray, and the extra fuel is going to return through your return line. Okay, I hope everybody understood the so the components. The figure इथं पाहिजे होते, चुकून तिकडे प्रेस झाले. So we have a fuel tank. त्याचं फंक्शन तुम्हाला माहिती आहे. Fuel feed pump to supply the fuel from fuel tank to fuel injection system. Injection pump म्हणजे fuel injection pump. यालाच आपण ही जी fuel injection pump आहे याला आपण मार्केटमध्ये FI पंप म्हणतो किंवा त्याला आपण बॉश पंप असं नाव दिलेलं असतं. बरोबर, तो म्हणजे हा पंप बॉश पंप, BOSCH बॉश. बॉश ही कंपनीचं नाव आहे ज्यांनी म्हणजे इट इज अ मार्केट लीडर फॉर फ्युएल इंजेक्शन सिस्टम्स, मार्केट लीडर. बरोबर, आणि त्यांची सबसिडियरी आहे इंडिया मधली मायको या MICO. बरोबर, दे वर्क प्रिफरेबली इन फ्युएल इंजेक्शन सिस्टम्स. मग ते नोझल सप्लाय करतात, फ्युएल इंजेक्शन पंप, इनलाइन टाइप फ्युएल इंजेक्शन पंप, डिस्ट्रीब्युटर टाइप फ्युएल इंजेक्शन पंप, वेगवेगळ्या टाइपचे फ्युएल इंजेक्शन पंप सप्लाय करतात. ओके, सो दे हॅव हियर, आणि या पंपला मार्केटमध्ये बॉश पंप असं जनरली म्हणलं जातं. बरोबर,
तर फ्युएल इंजेक्शन पंप ह्याचं टेक्निकल नाव आहे, कारण द फंक्शन इज टू इंजेक्ट द फ्युएल इनटू द सॉरी प्रोव्हाइड द फ्युएल फॉर इंजेक्शन सिस्टम टू इंजेक्ट. बरोबर. तर मार्केटमध्ये याचं नाव काय आहे? बॉश पंप. सो व्हॉट इज बॉश पंप? Bosch, where the name is coming from? Bosch. Bosch is the name of the company which is a market leader in supplying the इंजेक्शन पंप, फ्युएल इंजेक्शन पंप्स. बरोबर. म्हणून त्याला मार्केट मधलं नाव म्हणजे थोडक्यात पूर्वी जसं लोक जाऊन दुकानात काय म्हणायची, कोलगेट द्या. कोलगेट द्या म्हणजे त्यांना काय म्हणायचं असतं, टूथपेस्ट द्या. मग ते कोलगेट कंपनीचंच द्या असं नाहीये, परंतु टूथपेस्टलाच जनरलाइज नाव काय झालं, कोलगेट. म्हणजे टूथपेस्ट म्हणजे कोलगेट आणि कोलगेट म्हणजे टूथपेस्ट असं समानार्थी झालं. तसं फ्युएल इंजेक्शन पंपला मार्केटमध्ये नाव आहे बॉश पंप. म्हणजे तुम्ही जर मिस्त्रीकडे गेला तर ते बॉश पंप असं म्हणतील, हे बॉश पंप म्हणतील. नॉट नेसेसरी इट इज गोइंग टू बी मॅन्युफॅक्चर्ड बाय बॉश. वेगळ्या वेगळ्या कुठल्या कंपनी असेल सुद्धा त्याला बॉश पंप इन जनरल म्हणतात. बरोबर. सो दिस इज युअर बॉश पंप and here you have the injector which supplies the fuel. So you have yeah here so injection pump म्हणजे fuel injection pump ज्याला आपण बॉश पंप म्हणतोय. It function is to meter and pressurize the fuel and supply it to the injection for injection. बरोबर. त्याचं काम काय आहे? मीटरिंग करणं आणि प्रेशरायझिंग करणं. फ्युएलचं प्रेशर वाढवणं आणि क्वांटिटी मेजर करून पुढे सप्लाय करणं. Then there is a governor to ensure that the amount of fuel injected is according to the variation in the load. बरोबर. तर आपल्याला एक गव्हर्निंग सिस्टम असते. तुम्ही थिअरी ऑफ मशीन सब्जेक्ट मध्ये गव्हर्नर, वेगळ्या वेगळ्या टाईपचे गव्हर्नर स्टडी केलेले असतील. बरोबर. तर तो गव्हर्नर चं फंक्शन काय असतं? ऍज पर द लोड, ऍज पर द व्हेरिएशन इन द लोड, द सिस्टम इज गोइंग टू रिस्पॉन्ड टू टेक केअर द व्हेरिएशन इन द लोड. म्हणजे ज्या वेळेला लोड वाढेल त्या वेळेला काय होतं, देयर इज अ टेंडन्सी टू स्लो डाऊन द इंजिन. बरोबर. कारण इंजिननं तयार केलेली पॉवर आहे ती कमी पडायला लागते. मग देयर इज अ टेंडन्सी टू स्लो डाऊन. बरोबर. मग at that time the governor comes into action. Governor comes into action and what it does? Governor increases the fuel supply to the engine, increases the fuel supply to the engine so that now more fuel goes into the engine, more combustion happens. That means more power is generated and the speed is restored. म्हणजे जेवढं इनिशियल स्पीड होतं तेवढ्या स्पीडला ती माघारी येणार. आणि जर लोड कमी झाला तर काय होईल? जर इंजिनवरचा लोड कमी झाला तर देयर इज अ नॅचरल टेंडन्सी टू इन्क्रीज द स्पीड ऑफ द इंजिन. इंजिनचं स्पीड ऑटोमॅटिक वाढायला चालू होईल. मग आपल्याला काय करायचं आहे? वाढू द्यायचं नाही. बरोबर. Then at that time the governor comes into action. Governor comes into action. What it does? It senses that the speed has increased. Speed of the engine has increased. So it comes into action and it reduces the amount of fuel supply to the engine. When it reduces the amount of fuel supply, the amount of power produced by the engine is going to be reduced. And therefore the speed of the engine will come down to its initial level. Okay. This is how your governor is going to act. आणि हा गव्हर्नर नक्की काय करतो? नक्की काय करतो? डिपेंडिंग ऑन द लोड, डिपेंडिंग ऑन द लोड, लोड व्हेरिएशन जसं झालं तशा प्रकारे ते रिस्पॉन्ड करून इट एन्श्युअर दॅट द इंजिन इज गोइंग टू रन ॲट अ कॉन्स्टंट स्पीड. बरोबर. आणि हे कुठल्या मेथडने ती करतोय? बाय चेंजिंग द अमाऊंट ऑफ फ्युएल सप्लाइड टू द सिस्टम. बरोबर. मग तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला तर गाडीमध्ये गव्हर्नर कुठं असेल? सो व्हॉट विल बी द आन्सर? कॅन एनीबडी टेल? कॅन एनीबडी टेल? गव्हर्नर गाडीमध्ये कुठं असतो असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? मग कॅन एनीबडी? Somebody unmute and tell me. Just guess. मला वाटतं 35 मुलं आहेत, ऐकतायत. त्यातले 1-2 मला उत्तर अपेक्षित आहेत.
गव्हर्नर गाडीमध्ये कुठं असतो असा मी प्रश्न विचारला तुम्हाला, तर तुमचं काय प्रश्न उत्तर असू शकतं? कारण एकंदरीत मी तुम्हाला आता गव्हर्नरचं फंक्शन सांगितलं, ह्याच्यावरनं तुम्हाला असं गाडीमध्ये गव्हर्नर कुठं असेल असं वाटतंय? एनीबडी गेस? somebody unmute and tell me. मी काय बोलतोय ते सगळ्यांना ऐकू येतंय का? काही ऑनलाईन मोड मध्ये ना हा मोठा प्रॉब्लेम आहे. नक्की काय चाललंय काहीच कळत नाहीये आपल्याला. कोण ऐकतंय का नाही हे पण कळत नाहीये काय. somebody respond. गव्हर्नर गाडीमध्ये कुठं असू शकतो अंदाजे? अंदाज सांगा. येस, कुठं असू शकतो? एक अंदाज सांगा की. चुकलं तर चुकू दे की, काय बिघडतंय? somebody. 35 पैकी एकही मुलगा अंदाज करू शकत नाही, गेस करू शकत नाही कुठं असेल गव्हर्नर? फ्युएल इंजेक्शन सिस्टम पाशी. करेक्ट, एक्झॅक्टली करेक्ट. कारण त्याचं कामच काय आहे? फ्युएल कमी जास्त करायचं. म्हणजे ती कुठं जोडलेलं असणार आहे? फ्युएल इंजेक्शन सिस्टम मध्येच. तर सिंपल आन्सर आहे फ्युएल इट इज रिलेटेड टू फ्युएल इंजेक्शन सिस्टम. इट विल बी लोकेटेड इन द फ्युएल इंजेक्शन सिस्टम बिकॉज इट इज गोइंग टू इंक्रीज और डिक्रीज द क्वांटिटी ऑफ द फ्युएल इंजेक्टेड. मग त्याला ऑब्विसली कुठं कनेक्ट करावं लागणार आहे? फ्युएल इंजेक्शन सिस्टम मध्ये. म्हणजेच तुम्हाला गव्हर्नर कुठं आहे? इन जनरल तुम्हाला गव्हर्नर म्हटलं की या गोष्टी लक्षात येत नाहीत, परंतु आता तुम्हाला त्याचं फंक्शन माहिती आहे. आता फंक्शन माहिती आहे म्हटल्यानंतर तुम्हाला हे अंदाज एक्झॅक्टली बरोबर बांधता आला की तुम्हाला ते कुठं असणार आहे. कुठं असणार आहे? तर फ्युएल इंजेक्शन सिस्टम मध्ये असणार आहे. तर आपण नंतर बघू ऍक्च्युअली ती फ्युएल इंजेक्शन मध्ये कुठे आहे. देन वी हॅव अ कॉम्पोनंट विच इज कॉल्ड एज अ इंजेक्टर विच टेक्स द फ्युएल फ्रॉम द पंप. आता आपण त्या ब्लॉक डायग्राम मध्ये बघितलं होतं. फ्युएल इंजेक्शन पंप कडून फ्युएल कुठे जाते? इंजेक्टरला जाते अँड डिस्ट्रीब्युटेड टू द कंबशन चेंबर in the form of atomization or spray, okay, in the fine droplets. बरोबर? हे काय काम कोणाचं आहे? इंजेक्टरचं आहे. ओके, देन वी हॅव फ्युएल फिल्टर्स. एक कोर्स फिल्टर आहे आणि एक फाईन फिल्टर आहे टू प्रिव्हेंट द फॉरेन पार्टिकल्स लाईक डस्ट, एब्रेसिव्हज फ्रॉम एंटरिंग द कंबशन चेंबर. बरोबर? ते का आपल्याला एंटर करू द्यायचे नाहीत? कारण आज जरी गेला तर दॅट विल लीड टू विअर अँड टिअर ऑफ द कॉम्पोनंट्स. तर हे विअर अँड टिअर प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याला वी हॅव टू प्रिव्हेंट द dust and abrasive particles or any foreign particles from entering into the system, combustion system, and therefore that is cylinder. We have to ensure that they are filtered, and for that we have two type of filters. One is a coarse filter and one is a fine filter. And in coarse filter we generally use paper type of filter material, and in fine filter we generally use cloth type of filter material. So all this component I think everybody understood. Now we are moving to one important type of injection system which we have left, which we have not discussed, and that is your common rail direct injection system. So here you can see the first one, the common rail direct injection system, which is a recent one. आजकाल जास्त प्रमाणात ही सिस्टम वापरली जाते, कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम. तर ती काय बघूया. तर त्याचं नाव काय आहे? कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम. एक शब्द आहे कॉमन रेल आणि दुसरा शब्द आहे डायरेक्ट इंजेक्शन. म्हणून याला काय म्हणतात? CRDI टाइप ऑफ इंजेक्शन सिस्टम. बरोबर? तर CRDI टाइप ऑफ इंजेक्शन सिस्टम थोडं प्रमाणात असं असतं. बरोबर? ओव्हरऑल तर इथं काय काय दाखवलंय आपण बघूया एकदा. इथे एक कॅम दाखवलाय. बरोबर? इथे एक फॉलोअर दाखवलाय. कॅम अँड फॉलोअर दाखवलाय. बरोबर? हे कॅम अँड फॉलोअर काय करते? इथं तुम्हाला वेज, पुश रॉड, लिव्हर वगैरे, रॉकर वगैरे दाखवलंय आणि इथे एक इंजेक्टर दाखवलाय. हे काय? नोझल इंजेक्टर आहे. बरोबर? आता
या इंजेक्टरला फ्युएल कुठून येते, इथं अक्युमुलेटर और हेडर, आणि ह्या अक्युमुलेटरला फ्युएल कुठून येते, फ्युएल टँक, आणि इथं काय म्हणलंय, हाय प्रेशर रिलीफ वॉल्व. बरोबर. तर इथं नाव काय, कॉमन रेल. कॉमन रेल. आता कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन सिस्टमची गरज काय भासली, तर बेसिकली काय, आपल्याला समजा आता आपण प्रत्येक सिलेंडरला वेगळा वेगळा इंजेक्टर वापरला, आणि जसं आपण बघितलं तसं एक आता आपण बघितलं की एक फ्युएल इंजेक्शन पंप होता, त्यातून वेगळे वेगळे आउटलेट वापरले. आता त्याचं कन्स्ट्रक्शनल डिटेल ज्यावेळेला तुमच्या बघाल त्यावेळेला लक्षात येईल की त्या आहे का फिगर बघूया आपण. येस. तर असे काहीतरी प्रत्येक आउटलेट, हा आउटलेट होता फ्युएल इंजेक्शन पंपचा. आपण तिथे 6 आउटलेट बघितले ते, तो आउटलेट आहे हा. आणि ह्याच्या खाली एक असं पंपिंग एलिमेंट आहे. हा एक पंपिंग एलिमेंट, दिस पंपिंग एलिमेंट विल एन्श्युअर दॅट द फ्युएल इज सप्लाइड थ्रू दिस पर्टिक्युलर आउटलेट. असं दुसरा एक इथं पंपिंग एलिमेंट असेल, तो दुसऱ्या आउटलेटला फ्युएल सप्लाय करेल. So one pumping element ensures the fuel being pressurized, metered and supplied to the outlet which goes to that particular nozzle. Okay, म्हणजे अशा प्रत्येक आहे का बघूया. हा, इथं सुद्धा आहे कॉमन रेल सिस्टम. तर मग इथं काय होतं, तर होतं कसं की ज्या वेळेला एखाद्या कुठल्या त्या सिस्टम मध्ये, म्हणजे आता आपण बघितलं की प्रत्येक सिलेंडरसाठी एक पंपिंग एलिमेंट आहे आणि एक इंजेक्टर आहे. आता त्या पंपिंग एलिमेंट मध्ये कुठे जर थोडंसं सेटिंग इकडे तिकडे झालं की द इंजेक्शन हॅपनिंग दॅट पर्टिक्युलर सिलेंडर इज गोइंग टू बी अफेक्टेड. म्हणजे द प्रोबॅबिलिटी ऑफ, कारण प्रत्येक सिलेंडर, तुम्ही आता मी तुम्हाला एक मिनिट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, दॅट विल बी बेटर, वेअर यू कॅन अंडरस्टँड बेटर. See, I was not prepared basically, in the sense, prepared in the sense I was not knowing that now you have the lecture. So suddenly it was told. हा फ्युएल इंजेक्शन पंप तुमचा असा दिसतो आता तुम्हाला जे दाखवलेला. तर ही एक आउटलेट आहे, हा दुसरा आउटलेट, हा तिसरा आउटलेट, हा चौथा आउटलेट, पाचवा आणि सहावा. आणि ह्याच्या आतमध्ये काय आहे, तर इथं असं आहे बघा. इथे ही पंपिंग एलिमेंट आहे, इथे एक पंपिंग एलिमेंट आहे. बरोबर. या एलिमेंट मधून पंप झालेला इथून बाहेर येणार. इथं पंपिंग एलिमेंट एक सेक्शनल व्ह्यू दाखवलाय, कट सेक्शन व्ह्यू दाखवलाय, ज्या आतमध्ये काय असतं. आपण या सगळ्या गोष्टी डिस्कस करू. आणि इथं तुम्हाला दाखवलं ही गव्हर्नर सिस्टम आहे, गव्हर्नर सिस्टम कनेक्ट केलेली आहे. तर या सगळ्या आपण डिस्कस करू नंतर. तर हा पंपिंग एलिमेंट काय करतोय, या आउटलेटला सप्लाय करतोय. हा पंपिंग एलिमेंट याला म्हणजे ह्याच आतमध्ये बघा स्प्रिंग आणि वेगळे वेगळे गोष्टी आहेत, ते सगळं सेटिंग करावं लागतं. मग या सेटिंग मध्ये कुठेही चेंज झालं तर इथून येणाऱ्या फ्युएलचा जी स्प्रे पॅटर्न आहे, जी क्वांटिटी आहे किंवा प्रेशर आहे, या सगळ्या गोष्टी आर गोइंग टू बी अफेक्टेड. बरोबर. सो there will be individual setting for every injector. Okay, that means anywhere there is some problem in any one of the system, that particular injector is going to give different spray characteristics, and that will result in different amount of power produced by that particular cylinder. म्हणजे या केस मध्ये सगळ्या सिलेंडर मध्ये इक्वल पॉवर डेव्हलप करायची टेंडन्सी मध्ये अडचणी येतात. काय अडचणी येतात, कारण प्रत्येक सिलेंडरचं जी काही पंपिंग एलिमेंट आहे त्याचं सेटिंग आपण वेगळं वेगळं करतोय.
बरोबर. म्हणजे सेटिंग करताना कुठल्या एका सेटिंगचं जर हल्लं तर त्या पर्टिक्युलर सिलेंडरचं इंजेक्शन इज गोइंग टू बी एफेक्टेड. आणि आपल्याला माहितीये जर आपल्याला प्रत्येक सिलेंडरला जर इक्वल आपल्याला फ्युअल नाही देता आले तर दॅट विल रिझल्ट इन द व्हायब्रेशन्स. ऑलरेडी सीआय इंजिन मध्ये व्हायब्रेशन जास्त असतात आणि त्याच्यानंतर पण आपण जर इथं थोडस जरी यातलं कुठलंही एखादं सेटिंग हल्लं तर दॅट विल इन्क्रीज द व्हायब्रेशन्स ऑफ द इंजिन. आणि म्हणून तुम्हाला डिझेल इंजिन मध्ये बघा की जनरली पेट्रोल इंजिन पेक्षा व्हायब्रेशन जास्त असतात. ओके, कारण हे अशा प्रकारचे सिस्टम आपण वापरतो. आणि म्हणून आजकाल आपण वी आर प्रिफरिंग टू यूज व्हॉट वी कॉल ॲज अ कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम. मग ह्याच्यामध्ये काय केलं जातं? सो दिस इज कॉल्ड ॲज अ कॉमन रेल. हेडर आपण जिथं म्हणालो तर हेडरला आपण सॉरी दिस इज युअर हेडर, तर याला कॉमन रेल असं म्हणाले बघा. इथं रेल लिहिलंय बघा. तर हे काय केलंय या रेल मध्ये कुठून फ्युएल आलं? या पंप मधून. पंपनं फ्युएल कुठून घेतलं? फ्युएल टँक मधून. सो वी हॅव अ लिफ्ट पंप, वी हॅव अ फिल्टर and the fuel is pressurized over here and it is supplied to common rail. आता त्याचं नावच आहे कॉमन रेल. ह्याच्या आतमध्ये काय आहे? ही नुसती एक पोकळ असलेली पाईप आहे, बरोबर. आणि याच्या आतमध्ये एक कॅव्हिटी आहे. त्या कॅव्हिटी मध्ये काय भरलं जाते? फ्युएल भरलं जाते. आणि सिन्स इट इज सप्लाइड बाय वन सिंगल पंप, ऑलवेज the pressure is we can maintain at a constant level inside this particular header. या हेडर मध्ये जी काय फ्युएलचं प्रेशर असेल ते कॉन्स्टंट असेल. आता आपण काय केलं? इथून एक पाईप काढली आणि या इंजेक्टरला कनेक्ट केली. इथून एक पाईप काढली, या इंजेक्टरला कनेक्ट केली. इथून एक पाईप काढली, या इंजेक्टरला कनेक्ट केली. इथून एक पाईप काढली, या इंजेक्टरला कनेक्ट केली. नाव आता आपण काय करणार माहितीये का? ज्या वेळेला आपल्याला इंजेक्ट करायचं आहे त्यावेळेला या नोझलला ऍक्टिव्हेट करणार, म्हणजे इथं ओपन करणार. ह्याला ओपन केलं की ह्याचं इंजेक्शन होतंय. ह्याला ओपन केलं की इथं इंजेक्शन होतंय. ह्याला ओपन केलं की इथं इंजेक्शन होतंय. आणि ह्याला ओपन केलं की इथं इंजेक्शन होतंय. आता म्हणजे आपल्याला फक्त काय करायचंय? ज्या वेळेला इंजेक्शन करायचं आहे त्या वेळेला वी हॅव टू ओपन द नोझल. वी हॅव टू actuate the nozzle for injection. आता इथून येणारी फ्युएल आहे ती पण या हेडर मधून आहे. इथं येणारे फ्युएल पण या हेडर मधून आहे. इथून येणारे फ्युएल पण या हेडर मधून आहे. इथून येणारी फ्युएल पण इथं या हेडर मधूनच आहे. आणि ही हेडर कॉमन असल्यामुळं ह्याला आपण कॉमन रेल असं नाव दिलं. त्या कॉमन रेल मधून, कॉमन हेडर मधून फ्युएल प्रत्येक इंजेक्टरला आपण सप्लाय करतोय. त्यामुळं द फ्युएल स्प्रे कॅरेक्टरिस्टिक्स कॅन बी मेंटेन्ड युनिफॉर्मली थ्रू आउट all the cylinders irrespective of number of cylinders. इथं वेगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स, इथं स्प्रे कॅरेक्टरिस्टिक्स, इथं वेगळ्या स्प्रे कॅरेक्टरिस्टिक्स, इथं वेगळ्या स्प्रे कॅरेक्टरिस्टिक्स असं होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? कारण फ्युएल इज कमिंग फ्रॉम सेम लोकेशन, दॅट इज कॉमन रेल. आता आपण फक्त काय करतो? इथं फक्त याला ओपन करतो. ओपन केलं इंजेक्शन झालं, ओपन केलं इंजेक्शन झालं, बंद केलं की इंजेक्शन बंद झालं. म्हणजे आता आपण इथं ओपनिंग आणि क्लोजिंग फक्त करतोय. आता इथं पण काहीच करत नाही. इथं जे काय करायचं होतं ती एका सिंगल पंपनं केलं, बरोबर. आणि एका सिंगल पंपनं केल्यामुळं इथं वी आर ऑलवेज हॅव्हिंग sufficient amount of fuel at sufficient amount of pre-set pressure value, and whenever we want to spray in a particular cylinder we will just actuate that particular nozzle so that spray can happen. मग आपण किती वेळ ओपन ठेवणार? जेवढ्या प्रमाणात आपल्याला स्प्रे पाहिजे तेवढ्या वेळ ओपन ठेवणार. आपल्याला जास्त फ्युएल पाहिजे असेल तर जास्त वेळ ओपन ठेवणार, कमी स्प्रे पाहिजे असेल तर कमी वेळ ओपन ठेवणार. आता मग मागच्या केसमध्ये आणि या केसमध्ये काय फरक होता? मागच्या केसमध्ये आणि या केसमध्ये काय फरक होता? तर मागच्या केसमध्ये आपण काय म्हणालो होतो? दिस पर्टिक्युलर एलिमेंट इज गोइंग टू ऍक्च्युएट टू सप्लाय द फ्युएल टू दिस सिस्टम इज गोइंग टू ऍक्च्युएट व्हेन वी वॉन्ट फ्युएल फ्रॉम दिस लाईन. म्हणजे इथं काही थोडंसं सेटिंग इकडं तिकडं झालं की इथून येणारे फ्युएलची क्वांटिटी चेंज होते, कारण
प्रत्येक सिलेंडरला फ्युअल सप्लाय करण्यासाठी आपण सेपरेट पंपिंग एलिमेंट दिलंय, सेपरेट पंपिंग एलिमेंट दिलंय. ओके. परंतु या केसमध्ये तुम्ही जर बघाल, या केसमध्ये बघाल तर या केसमध्ये सॉरी या केसमध्ये बघाल तर वी हॅव सेम कॉमन रेल supplying the fuel to all the nozzles, all the injectors, and therefore the spray characteristics in common rail direct injection system will be uniform in all cylinders, which will result in smooth running of the engine. I hope everybody understood the common rail system. Anybody who are not understood the common rail system? असं कोण आहे का वर्गात ज्याला कॉमन रेल सिस्टम समजली नाही? Anybody? No, sir. Everybody understood? Okay, very good. So that was about common rail. तर आपल्याला आता सगळ्या प्रकारचे इंजेक्शन सिस्टम आपण समजलो. कॉमन रेल सिस्टम म्हणजे काय, इंडिव्हिज्युअल पंप सिस्टम म्हणजे काय, डिस्ट्रीब्युटर पंप सिस्टम म्हणजे काय. तर कॉमन रेल मध्ये काय होतं, एक कॉमन हेडर होता आणि तिथून सप्लाय आपण प्रत्येक सिलेंडरला दिलं. ओके. आणि आपण इंजेक्शन करताना फक्त आपण काय करत होतो, त्या इंजेक्टरला फक्त ओपन करत होतो कॉमन रेल मध्ये. इथं काय करतोय, प्रत्येक सिलेंडरला एक इंडिव्हिज्युअल सेपरेट पंप आहे, सेपरेट इंजेक्टर आहे आणि त्याची लोकेशन आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहे. मग ते आपण क्लस्टर टाइप वगैरे इथं डिस्कस केलं, बरोबर. इथं डिस्ट्रीब्युटर टाइप, इथं काय होतं, इथं सेम पंप होतं परंतु ती सेम पंप. हा, आता हाऊ दिस पंप इज वर्किंग ते आपण मागच्या वेळी तुम्हाला मी सांगितलं होतं की आय विल शो यू नेक्स्ट टाइम. Let me check out if I have the figure of that. One minute. Let me check out. कुठेतरी ते डाउनलोड करून ठेवलेत व्हिडिओस, सापडायला पाहिजे. लेट मी चेक आउट. हे मला वाटतं हे फिगर मी तुम्हाला दाखवली होती मागच्या वेळी. ओके. तर अशा प्रकारचा तो डिस्ट्रीब्युटर टाइप पंप असतो. लेट मी चेक आउट द इफ व्हिडिओस आर देअर. कुठेतरी ते डाउनलोड करून ठेवलंय परंतु हे कॉमन रेल आता आपण डिस्कस केलेली. पंप सिस्टम या तर तुम्हाला डिस्ट्रीब्युटर टाइप. ओके. फ्युल इंजेक्शन सिस्टम. इथं बघाल तर तुम्हाला एक आतमध्ये एक रोटर दिसतोय आणि बाहेरचं एक स्टेटर दिसतोय. तर ही जसं दिसतंय तुम्हाला, ही जी आहे हे 4 आउटलेट आहेत. 1 2 3 4 असे 4 बाजूला 4 आउटलेट असेल
आणि हा होल दिसतोय, हा होल याला मॅच झाला की फ्युअल यातून बाहेर येणार, इकडे मॅच झाला. सो दिस इज युअर आउटलेट पॅसेज. बरोबर, बरोबर. हा आउटलेट पॅसेज आहे, हा फिरत राहील, हा इनलेट पॅसेज आहे. हा आउटलेट पॅसेज मधून ज्या वेळेला बाहेर येईल आणि ती ज्या आउटलेटला मॅच होईल त्या आउटलेटमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ हा, तर ही इथं आउटलेट आहे तुमची. आणि ही सिस्टम काय, तर ही सिस्टम आहे तुमचे मेजरिंग सिस्टम. हाऊ द फ्युअल इज गोइंग टू बी मेजर्ड. तर इनलेट आलं, इनलेट आल्यानंतर तिथं क्वांटिटी मेजर करायची कशी. तर इथं बघाल तर तुम्ही, इट इज समथिंग लाईक अ सिलेंडर अँड पिस्टन अरेंजमेंट. सिलेंडर अँड पिस्टन इथं तुम्ही बघितलं, इथं आत्ताच्या पोझिशनला तुम्ही इथं बघितलं तर हे इकडे लांब गेले, म्हणजे या दोन्हीच्या मधलं जी कॅव्हिटी आहे ती वाढली. आता तेवढी अमाऊंट ऑफ फ्युअल तिथं ट्रॅप होणार आणि नंतर फिरून ज्या वेळेला इथं किंवा इथे येणार, म्हणजे एक हा रोलर इथं येईल, हा रोलर इथं आला, किंवा हा रोलर इथं आला आणि हा रोलर पलीकडच्या साईडला गेला, त्यावेळेला या दोन्हीच्या मधली जी कॅव्हिटी आहे ती कमी होणार आहे. त्यावेळेला कमी होईल, त्यावेळेला दॅट विल बी प्रेशराइज्ड अँड दॅट मच क्वांटिटी, ट्रॅप्ड क्वांटिटी विल गो अप आणि दॅट इज गोइंग टू कम आउट थ्रू दिस पर्टिक्युलर आउटलेट. बरोबर, तर एकदा बघून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येतं. बरोबर, इथं फ्युअल याच्या कॅव्हिटी मध्ये जाते. आता बघा, हे दोन्हीच्या मधलं कॅव्हिटीच्या मधलं गॅप कमी होतोय, म्हणजे तिथं ट्रॅप झालेल्या फ्युअलची प्रेशरायझेशन होते आणि वरती ती सप्लाय होते. सो द फ्युअल इज नाउ सप्लाइड टू द अपर रिजन. बरोबर, म्हणजे हे लांब गेलं की तुमचं फ्युअल तिथं कॅप्चर झालं, ट्रॅप झालं, आणि जवळ आलं की ते प्रेशराइज होऊन वरती येणार. ओके, सो दॅट इज हाऊ द फ्युअल इज मेजर्ड. ही फ्युअल मेजरिंग सिस्टम आहे. आणि ही बघा, इथं काय, ही तुमचं आउटलेट आहे. इथं आउटलेट मध्ये काय झालं बघा, ही ज्या वेळेला याला मॅच झालं त्यावेळेला इथून आउटलेट येणार. हा फिरून इथंपर्यंत आलं की ह्याला इथून फ्युअल आउटलेट येणार. इथं आलं की ह्याला आउटलेट मिळणार, इथं आलं की इथं आउटलेट मिळणार. बरोबर, आणि हा इनलेट आहे. या इनलेट मध्ये काय होतंय, या पोझिशनला किंवा या पोझिशनला काय होतंय, ते ही जी दोन आता जो एलिमेंट्स बघितले, दोन पिस्टन्स होते दोन्ही बाजूचे, ते लांब गेले की त्यात आतमध्ये फ्युअल येते आणि ट्रॅप होते, आणि जवळ आले की ते प्रेशराइज होते आणि पंप होते. ते पंप होऊन कुठं आलं, इथं आलं, आणि हा फिरत राहतोय कंटिन्युअसली. हे फिरून याला मॅच झाला की फ्युअल इथून सप्लाय होणार, हा फिरून इथंपर्यंत आला, याला मॅच झाला की इथून सप्लाय होणार. बरोबर, सो दॅट इज हाऊ युअर सिस्टम वर्क्स. आय होप एव्हरीबडी इज गेटिंग हाऊ द सिस्टम इज वर्किंग. एक मिनिट, अजून एकदा यात आहे का बघूया. हे जर्क टाइप ऑफ फ्युअल इंजेक्शन पंप आहे. तर ही दिसते, हे आपल्याला इनलाईन टाइप ऑफ पंप मधला आहे. इनलाईन टाइप मध्ये म्हणजे ज्या वेळेला मगाशी म्हणालो की प्रत्येक एलिमेंट वेगळं वेगळं आहे, ते मी तुम्हाला परत दाखवतो एकदा. सो दॅट इज हाऊ दिस इज. हीच व्हिडिओ परत एकदा बघा. बर, इथं ही बघा बाहेर जाते आणि परत आतमध्ये येतो, बाहेर जाते परत आतमध्ये येतो. हे बाहेर गेलं की दोन्हीच्या मधली कॅव्हिटी वाढली, तेवढं अमाऊंट ऑफ फ्युअल ट्रॅप झालं, जवळ आलं की ते प्रेशराइज झालं आणि वरती सप्लाय झालं. आणि इथून ही आउटलेट आहे, ही आउटलेट याला मॅच झालं की इथून फ्युअल जाणार, याला मॅच झालं की इथून, इकडच्या अलीकडच्या साईडला मॅच झालं की अलीकडून, आणि पलीकडच्या साईडला मॅच झालं की पलीकडून. आणि हे सगळं कशामुळे होतंय, या रोटरमुळे. आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड द कन्स्ट्रक्शनल डिटेल ऑफ आणि ते तुम्हाला इथं तुम्हाला तर हा तुमचा रोटर आहे, रोटरचं कन्स्ट्रक्शन दाखवलंय. हे दोन पिस्टन आहेत, ते बाहेर असं जाणार परत आतमध्ये येणार. बरोबर, हा स्टेटर आहे, आतमधला रोटर आहे, रोटर फिरत राहणार,
रोटरचा होल ज्या आउटलेटला मॅच होईल त्या आउटलेट मधून तुम्हाला पंपिंग होणार, बरोबर. आणि ते तुमचा इथं आपण जे काही बघितलं होतं आता येतं बघा. तर ते सगळं हे रोटरचं एलिमेंट सगळं याच्या आतमध्ये आहे. आणि इथे एक बघितलं, इथे एक आउटलेट, इथे एक आउटलेट, इथे एक आउटलेट, असे वेगळे वेगळे आउटलेट आहे. तर जी कुठला आउटलेट मॅच होईल त्या आउटलेट मधून तुमचं फ्युएल येणार. ओके. आणि तुमचं आतमधलं कन्स्ट्रक्शन म्हणजे हे असं होतं बघा. तर याला मॅच झालं की इथून येणार, याला मॅच झाले की इकडून येणार, असे वेगळे वेगळे आउटलेट आहेत, बरोबर. आणि हे तुमचा आतला रोटर आहे. आणि इथं तुमचं हे दिसतंय बघा, आत जी पिस्टन्स बाहेर जात होते फ्युएलला ट्रॅप करत होते आणि प्रेशराईज करत होते ते इथं आहे, बरोबर. आणि म्हणजे एका इनलेट मधून येणार, इथं फ्युएल ट्रॅप होणार, प्रेशराईज होणार, ती पुढे येणार आणि या होल मधून बाहेर येताना ज्या होलला मॅच होईल त्या होल मधून तुमचं इंजेक्शन होणार. सो आय होप everybody understood how it is working. Distributor type pump is working. Anybody having any doubt with respect to distributor type of pump? कोणाला डिस्ट्रीब्युटर टाइपच्या वर्किंग मध्ये काय शंका आहे का अजून? No, sir. No. Okay. Good. We'll move for the कन्स्ट्रक्शनल डिटेल्स दिले होते, एवढ्या डीप मध्ये आपण जाणार नाहीये. ठीक आहे, हे राहू द्या, आपल्याला काही एवढं जास्त गरज नाही या गोष्टींची. आता आपण फक्त बघू की हे जे इनलाईन टाइप ऑफ पंप होता आता आपण जे बघितलेला इनलाईन टाइप ऑफ पंप, तर त्या इनलाईन टाइप ऑफ पंप मध्ये जी इंजेक्शन एलिमेंट होता तो कसं वर्किंग होते ते बघूया आपण एकदा. हा इंजेक्टर आहे. ठीक आहे, आपण आता हे जर टाइप फ्युएल इंजेक्शन पंपचे सिस्टम बघूया आणि नंतर पुढे जाऊ. मग हे काय होतं एकदा बघा आणि मग मी तुम्हाला परत एकदा दाखवतो. Let's have a look at the chief components of this pump. This is the cylinder in which a piston reciprocates. सगळ्यांना आवाज येतोय काय? एक्सप्लेन करू मी? Piston fits perfectly within the cylinder. आवाज येतोय का सगळ्यांना? Plays a crucial role in controlling the flow. The lower part of the piston. फक्त एकदा बघून घ्या, मी नंतर तुम्हाला डिटेल्स सगळं सांगतो तुम्हाला. ठीक आहे, मला वाटतं मी पहिल्यांदा तुम्हाला एक्सप्लेन केलं जास्त बरं पडेल. It controls the rotation of the sleeve and thus of the piston. ओके, कॉमन रेल एकदा बघून घेऊया आणि नंतर पुढे जाऊ. हे कॉमन रेल इंजेक्शन सिस्टम जे काय एक्सप्लेन केलं होतं आपण, बरोबर. इथं फ्युएल आलं, हे कॉमन रेल मध्ये आलं. आता आपण काय करणार आहे, इथला हा इंजेक्टर फक्त ऍक्टिव्हेट करणार आहे. इथं प्रेशर किती आहे?
मोर दॅन 1800 बार, ह्यूज अमाऊंट ऑफ प्रेशर. त्यामुळे ॲटमायझेशन खूप चांगलं होणार आहे. आणि एका सिंगल पंप मधून आपण हे सगळं करतोय. The objective fuel quantity can be divided into pilot, main, and secondary injection. ओके, हे झाले तुमचे कॉमन रेल इंजेक्शन सिस्टम. अशा प्रकारे वर्क होत आहे. अजून एक मल्टी इंजेक्शन सिस्टम काय म्हणतात बघूया, एक मिनिट. हा व्हिडिओ माझ्या लक्षात नाही मी काय. आज डिस्कस करेंगे मेरे पास काफी सारे जितना सिलेंडर हमारे सिलेंडर नाही, हे आपल्याला को दे देगा. तो हे कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन सिस्टम. कंडीशन ये इंजेक्टर को फ्यूल देता है ज्यादा कम. ओके, डजंट मॅटर. नाउ okay. Coming back to our system. हे सगळं आपण डिस्कस केलं. हा इंजेक्टर आहे आपल्याला आता डिस्कस करायचा आहे. हा इंजेक्टर, तर हे कसं आहे, तर आपल्याला त्याच्यासाठी हे जे आता आपण बघितलं तेच परत एकदा बघू आपण. हे इथं काय आहे, तर बेसिकली इथे एक तुम्हाला इथं दिसतंय बघा, इथं कॅम लोब दिसतंय. कॅम लोब दिसतंय. हे कॅम लोब आहेत. हा शाफ्ट, या शाफ्ट वरती ती कॅम लोब आहे. आणि ही शाफ्ट आहे, इथे गिअर असतो आणि या गिअरला इनपुट मिळतं ती क्रँकशाफ्ट मधून मिळतं. म्हणजे क्रँकशाफ्ट फिरला की तुमचा हा शाफ्ट फिरणार. ह्या शाफ्ट फिरला की ही कॅम लोब्स फिरणार. आणि ही कॅम लोब ज्या वेळेला वरती येईल त्यावेळेला हा फॉलोवर आहे, इथे एक फॉलोवर आहे, इथे एक फॉलोवर आहे. हे फॉलोवरला वरती ढकललं जाणार, बरोबर. आणि याला वरती ढकललं की इथली जी पिस्टन आणि सिलेंडर अरेंजमेंट आहे दॅट विल कम इन टू ऍक्शन. आणि त्या पिस्टन आणि सिलेंडरच्या मध्ये जी काही फ्युअल ट्रॅप झालेला आहे त्याला ती प्रेशराईज करते आणि ते वरती ढकलते. अशी एकंदरीत सिस्टम आहे. आणि अशी एक सिस्टम इथं, एक सिस्टम इथं, एक सिस्टम इथं, अशी नंबर ऑफ सिस्टम करस्पॉन्डिंग टू नंबर ऑफ सिलेंडर्स. आणि या टाइपच्या सिलेंडरला फ्युअल इंजेक्शन पंपला आपण इनलाइन फ्युअल इंजेक्शन पंप असं म्हणतो. इनलाइन का, एका लाईन मध्ये आपण इंजेक्शन एलिमेंट बसवलेला असतात म्हणून. आणि हे तुमचं फ्युअल इंजेक्शन एलिमेंट झालं. आणि याच्या वर्किंग रिलेटेड आपण आता जी व्हिडिओ बघत होतो तो होता. तर तिथं आपल्याला काय दिसत होतं, एक इथं हे काय कॅम लोब दिसतो तुम्हाला, बरोबर. इथे एक कॅम दिसतो आणि ही कॅम शाफ्ट वरती आहे. म्हणजे हे शाफ्ट फिरला की हा कॅम लोब वरती येणार. वरती आला की हा फॉलोवरला वरती ढकलणार. हा फॉलोवरला वरती ढकललं की वरती असं तुम्हाला बघा, हा पिस्टन आहे आणि हा सिलेंडर आहे. तर हा सिलेंडर, या सिलेंडरच्या आतमध्ये हा पिस्टन जाणार, बरोबर. आणि याच्या आतमध्ये या इथं होल दिसतंय तुम्हाला, या होलच्या आतमध्ये हे बसतंय बघा, बरोबर. आणि याला कसं केलं असतंय, तर इथं बघितलं तर तुम्हाला इथे एक होल दिसतंय, इथे एक होल दिसतंय. या होल मध्ये फ्युअल आतमध्ये येतं, इथून फ्युअल आतमध्ये येतं. आणि आता तुम्हाला याचं मी वर्किंग दाखवतो. ऍक्च्युली हे वर्किंग असं होतंय बघा. हे वर्किंग अशा प्रकारे होतंय. हे खाली वर्किंग. इथं तुमचं काय आहे, इथं तुमचा फॉलोवर बसवलेला आहे. म्हणजे हा फॉलोवर जो आहे इथला तो इथं आहे. आणि तो फॉलोवर याला काय करतोय, असा वरती खाली मूव्ह करतोय. म्हणजे हा झाला तुमचं सिलेंडर, हा झाला पिस्टन आणि इथं फॉलोवर. आणि इथं कॅम लोब याला असं वरती आला की याला वरती ढकलतो.
कॅम लोब निघून गेला की हा खालती जातोय, बरोबर. हा खालती गेला की फ्युअल इथून आतमध्ये जातंय आणि आतमध्ये भरतंय. आणि ह्याच्यावरती तुम्हाला इथे एक दिसतंय बघा, या रिजन मध्ये हे काय आहे, डिलिव्हरी वॉल आहे. तर हा तुमचा डिलिव्हरी वॉल, हा तुमचा डिलिव्हरी वॉल. त्या डिलिव्हरी वॉल मध्ये काय आहे, त्या डिलिव्हरी वॉल मध्ये तुम्हाला इथं असं दिसेल बघा, एक इलेमेंट आहे आणि एक म्हणजे परत एका पिस्टन आणि सिलेंडर सारखं अरेंजमेंट आहे. मेकॅनिकल मध्ये कुठेही गेलं तर तुम्हाला पिस्टन आणि सिलेंडर दिसतच बघा. तर इथे सिलेंडर आणि हे पिस्टन, तर हे असा हे डिलिव्हरी वॉलचं काम करतंय. आता ही कुठं बसतंय, हे याच्यावरती असं बसतं, बरोबर. इथं बघा तुम्हाला इथे एक दिसतंय, हा सिलेंडरचा पोर्शन आहे, हा पिस्टन आहे. तो म्हणजे तुम्हाला आता दाखवलेला हा सिलेंडर आणि हा पिस्टन, बरोबर. तर हा पिस्टन जे आहे, हा पिस्टन जे आहे तो कुठं आहे, हा दिसतोय तुम्हाला असाच, थोडासा असाच दिसतोय. परत हा ही या सिलेंडरच्या आतमध्ये आहे. कुठला सिलेंडर, हा सिलेंडर, बरोबर, या सिलेंडरच्या आतमध्ये. तर या सिलेंडरच्या आतमध्ये हे पिस्टन असं वरती खालती होतं आणि ह्याच्यामधलं जी क्लिअरन्स आहे ती एवढ्या छोटं मायन्यूट प्रमाणात असतं की याच्यामधून फ्युएल लीक होत नाही, लीक होत नाही. मग ही ज्या वेळेला खाली जाईल त्यावेळेला काय होईल, या होल मधून फ्युएल आतमध्ये जाते आणि ही भरलं जाते. आणि हे ज्या वेळेला कॅम लोब इथं येईल त्यावेळेला यालाही वरती पुश करते. आता पुश केलं की इथलं फ्युएल आहे, ट्रॅप झालेलं फ्युएल ती प्रेशराइज होते आणि त्या प्रेशराइज फ्युएल विल कम हिअर. ठीक आहे, डिलिव्हरी वॉल याला प्रेशर अप्लाय करते. मग ह्याच्यावरती एक स्प्रिंग असतो, स्प्रिंग लोडेड. दिस पर्टिक्युलर वॉल इज स्प्रिंग लोडेड. मग काय होतं, ज्या वेळेला स्प्रिंगची कॅपॅसिटी आहे, ज्या सेटिंग आपण केलंय, इथं याच्या आतमध्ये एक स्प्रिंग आहे, इथं आतमध्ये स्प्रिंग असते. तर या स्प्रिंगच्या कॅपॅसिटीच्या वरती जाईल त्यावेळेला ही ओपन होईल आणि इथं तुम्ही बघितलं तर इथं नॉचेस आहेत बघा, इथं नॉचेस आहेत. तर या नॉचेस मधून तुमचं फ्युएल आहे ते बाहेर येईल आणि तो बाहेर आलेला फ्युएल तुम्हाला इथून बाहेर असं मिळेल. ओके, सो ही जी आहे, ही सिस्टम जी आहे ती तुम्हाला ही अशी आहे, बरोबर, अशी. ओके, त्याच्या आतमध्ये काय आहे, एक पहिल्यांदा पिस्टन आणि सिलेंडर आणि दुसरा डिलिव्हरी वॉल. तर याला प्लंजर एलिमेंट असं म्हणतो, प्लंजर एलिमेंट असेंब्ली आणि हा डिलिव्हरी वॉल, बरोबर. आणि हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आपण बघतोय तो हे आहे आपल्याला व्हिडिओ. जर्क पंप हे आता तुम्ही बघितलेला व्हिडिओ आता तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. Fuel injection pump delivers accurately metered high pressure. Type injection pump consists of reciprocating plunger. तर तुम्हाला आता दाखवलेला कॅम आणि फॉलोवर, हे तुमचा आतमधला पिस्टन, इथे दिसतंय ती बाहेर सिलेंडर आणि ह्याच्यावरची हा डिलिव्हरी वॉल. This is the cylinder in which a piston reciprocates. आता तुम्हाला होल दाखवलेला तो हा इनलेट होल. Piston fits perfectly. आता बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं नाही, ते हळूहळू सांगतो तुम्हाला. Notice the helical groove plays a crucial role in controlling the quantity of flow. The lower part of the piston has a lug, a cam follower, and a disc. This is a sleeve that fits outside. It has a tooth part. We'll see why soon. The lug of the piston fits in the groove of the sleeve. This is the whole assembly. The control rack meshes with the tooth portion of the sleeve. It controls the rotation of the sleeve and thus of the piston. The spring presses the cam follower onto the cam surface. A close-up of the cylinder top. The valve closes the outlet of the cylinder. If the fuel pressure within the cylinder is enough to overcome the spring's force, the valve opens and the fuel flows. हा तुमचा डिलिव्हरी वॉल स्प्रिंग लोडेड, बरोबर. ज्या वेळेला खालनं सफिशियंट प्रेशर येईल त्यावेळेला तुम्हाला त्याला ओपन करता येईल, बरोबर. ओके, आय थिंक
there is some problem with my laptop. It is not getting charged. Let me check out what is happening. 1 minute. Okay. Now As you can see, I forgot to switch on. it's the sleeve and the piston. Each of the piston decides the quantity of fuel and effective stroke. The piston begins to move up. First, the fuel and exit through the spring. There's the pressure buildup and the valve remains closed. Once the spill pump is closed, the spill as the इथं piston fuel rises, trap झाली. pressure builds up. It exerts a force on the pump. Immediately, the valve opens and high pressure fuel instantly burns. As the piston बघा इथे काहीतरी वेगळं दाखवलंय. या गोष्टी तुम्हाला मी दाखवेनच. travels again with a different orientation of the piston. Spill port is open, the valve is closed. Piston rises, spill port is covered, opens due to the pressure pump. Piston rises further, the spill port is still closed. Is that the valve remains open longer in this case, that is longer effective. Once the spill port opens, the valve closes back down. ओके. तर हे झालं तुमचं हा व्हिडिओ. तर आता हे थोडंसं आपण व्हिडिओ बाजूला ठेवून आपण डिस्कस करूया की त्याचं वर्किंग कसं होतंय. तर इथं हा ज्या वेळेला तुमचा कॅमलोब फिरेल त्यावेळेला या फॉलोवरला ही बेसिकली रोलर टाइप ऑफ फॉलोवर असतो. इथे एक रोलर असतो, तो रोलर रोटेट होत असतो. तो रोलर टाइप ऑफ फॉलोवर ज्या वेळेला इथं ढकलला जाईल त्यावेळेला हे तुमचे हा पिस्टन आहे तो पिस्टन वरती जातोय आणि आपण म्हणालो की this particular cavity inside this particular cylinder is going to trap the fuel, and when this is moving up and down, that means when this goes down, इथं तुम्ही बघितलं तर आता ही खाली गेले म्हणजे आता ही ओपन आहे. आता ही ओपन आहे म्हणजे आतमध्ये फ्युएल जाऊ शकतं. बरोबर. आता ही फ्युएल कुठं असते तर इथं फ्युएल तुम्हाला इथं या रिजन इथं एक हेडर आहे. तर हा हेडर कुठला आहे तुम्हाला 1 मिनिट परत मी दाखवतो. नाही तो हेडर तुम्हाला याच्यामध्ये नाही दाखवला. फिगर आहे का नाही. तर आपण हे बघा या रिजन मध्ये इथं एक हेडर असतं म्हणजे इथे एक कॅव्हिटी आहे. इथं आपण फ्युएल सप्लाय इथं दिला आपल्याला ते याच्यामध्ये आपण बघितलं होतं बघा इथं बघितलं ही फ्युएल इथं दिला. आता इथं एक कॅव्हिटी आहे, इथं अशी एक लांबडी कॅव्हिटी आहे वरच्या बाजूला. तर ह्याला आपण काय म्हणणार हेडर. म्हणजे जी काही फ्युएल फिल्टर होऊन येणार आहे ती कुठं भरणार आहे या कॅव्हिटी मध्ये. आणि या कॅव्हिटी मध्ये ही तुमचं होल आहे, ही होल ओपन होते म्हणजे ह्या होलच्या बाहेर नेहमी फ्युएल आहे त्या कॅव्हिटी मधलं. ह्या हेडर मधलं इथल्या हेडर आहे त्या हेडर मधलं फ्युएल नेहमी इथं आहे. बरोबर. आता काय झालं ही ज्या वेळेला खाली जाईल त्यावेळेला ही कॅव्हिटी म्हणजे ही होलच्या आतमधलं पिस्टन खाली गेलं की ओपन झालं की कॅव्हिटी मधलं फ्युएल आहे ही प्रेशराइज्ड फ्युएल आहे. जे काही इथं या फीड पंपनं थोडंफार प्रेशर देऊन सप्लाय केलेलं फ्युएल आहे. दॅट फ्युएल विल गो इनसाइड. बरोबर. आणि इट इज आता हे भरलं गेलं. आता ही वरती येणार आणि या होलला क्लोज होऊन वरती आलं की जेवढं काही इथं ट्रॅप झाले तेवढं पंप होणार, प्रेशराइज होऊन पंप होणार. ओके. दॅट इज हाऊ द सिस्टम इज वर्किंग. तर अशा प्रकारे ही प्रेशरायझिंग सिस्टम वर्क होती. आता प्रेशर किती म्हणजे आपल्याला बघा मीटरिंग
प्रेशरायझेशन, असे वेगवेगळे फंक्शन्स त्याला करावं लागतात. तर आता ही मीटरिंग कसं करतंय आणि प्रेशरायझेशन कसं करतंय, प्रेशर कुठल्या बेसिसवरती ठरतं, तर ही जी फ्युअल आहे ही कुठे येणार आहे, या डिलिव्हरी वॉल मध्ये येणार आहे. हा डिलिव्हरी वॉल कुठे बसवलाय, याच्यावरती बसवलाय. मग इथून जी फ्युअल येणार आहे ती इथं इथं प्रेशर ऍक्ट होणार आहे. म्हणजे ज्या वेळेला हा आपण हे पिस्टन असं वरती दाबू त्यावेळेला प्रेशर वाढलं. मग प्रेशर वाढलं की काय होणार, याला या डिलिव्हरी वॉलच्या एलिमेंटला ती वरती ढकलायचा प्रयत्न करणार. मग ज्या वेळेला याला वरती ढकललं जाईल त्यावेळेला इथलं कॅव्हिटी ओपन झाली आणि इथून फ्युअल बाहेर आलं. परंतु हे कोण डिसाइड करणार की ही कधी ओपन होणार आहे, ह्याच्यावरती आपण काय केले, स्प्रिंग दिले. तर या वॉलला आपण स्प्रिंग लोडेड केले. मग स्प्रिंग लोडेड आपण त्याला सेटिंग करू शकतो. म्हणजे किती प्रेशर आल्यानंतर ही ओपन होणार आहे हे आपण डिसाइड करू शकतो. म्हणजेच काय, इनडायरेक्टली वी आर गोइंग टू डिसाइड हाऊ मच प्रेशर द फ्युअल इज गोइंग टू बी सप्लाइड युजिंग दिस पर्टिक्युलर एलिमेंट. बरोबर. म्हणजे हे असं ज्या वेळेला होतंय, आता हे ज्या वेळेला पिस्टन वरती आलं त्यावेळेला एक कधी ओपन होणार, ज्या वेळेला इट इज द प्रेशर इज अबाव द स्प्रिंग लोडेड सेटिंग प्रेशर. स्प्रिंग लोडेड आपण जे काही सेटिंग केलेलं आहे त्या प्रेशर पेक्षा जास्त प्रेशर आल्याशिवाय ही ओपन होणार नाही. म्हणजे वी विल गेट अ फ्युअल विथ अ प्रेशर हायर दॅन द सेट प्रेशर. म्हणजे समजा 10 बार प्रेशरला आपण सेट केलं तर आपल्याला अबाव 10 बार प्रेशर ज्या वेळेला फ्युअलचं जाईल त्यावेळेला ही वॉल ओपन होईल आणि सप्लाय होईल. So we are able to now, using this particular delivery wall, we are now able to ensure what is the amount of pressure the fuel is going to come out of the system. I hope everybody understood. Pressure setting सगळ्यांना समजलं का? असं कोण आहे का ज्याला प्रेशर सेटिंग समजलं नाही? प्रेशर सेटिंग कसं करतात फ्युएल इंजेक्शन पंप मध्ये? एनीबडी आहे का कोण वर्गात ज्याला समजलं नाही? तुम्ही समजलंय नाही समजलंय मला सांगितलं शेवट मला कळणार नाही. कोणीतरी सांगत चला. समजलं. ओके. तर अशा प्रकारे आपण म्हणजे एकाच फ्युएल पंपला आपण वेगळ्या वेगळ्या प्रेशर सेटिंगला सेट करू शकतो. मग बघा आपल्याला कधी कधी काय होतं, फ्युएल इंजेक्शनचं सेटिंग बिघडलंय, स्प्रे कॅरेक्टरिस्टिक बदललाय, मग गाडी दूर मारायला लागले वगैरे प्रॉब्लेम झाला की मग ही बॉश पंप आहे ती आपण त्या बॉश पंपच्या मेंटेनन्स सेंटरला देतो. मग ते काय करतात, हे ह्या प्रत्येक ह्याच्यामधून येणार पंपिंग एलिमेंट मधून येणार फ्युएलची क्वांटिटी, प्रेशर या सगळ्या गोष्टी मेजर करून त्याला कॅलिब्रेट करतात आणि त्या प्रकारे इथं सेटिंग करून देतात. त्या प्रकारे ते सेटिंग करून देतात. ओके. मग सेटिंग ते बेसिकली काय करतात, तर हे प्रेशरचं सेटिंग करतात आणि क्वांटिटीचं सेटिंग करतात. म्हणजे मीटरिंग आणि प्रेशरायझेशन दोन क्वांटिटीचं इथं सेटिंग केलं जातं. तर त्यातलं प्रेशर सेटिंग आता तुम्हाला समजलं की कसं करायचं. आता क्वांटिटी सेटिंग कसं करायचं, क्वांटिटी हाऊ यू आर गोइंग टू डिसाइड द क्वांटिटी. तर त्याच्यासाठी काय केलंय बघा, ही जी प्लंजर एलिमेंट आहे, ही प्लंजर एलिमेंट इथं बघितलं तर तुम्हाला इथे एक हेलिकल ग्रूव्ह दिसेल. हेलिकल ग्रूव्ह दिसेल. बरोबर. तर आता तुम्हाला तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला जो काही हेलिकल ग्रूव्ह दिसला होता, ओके, सो यू कॅन सी द हेलिकल ग्रूव्ह. ही जी काही हेलिकल ग्रूव्ह इथं असा दाखवला, तर तो हेलिकल ग्रूव्ह मध्ये हा इथं हेलिकल ग्रूव्ह दिसतो तुम्हाला. आता ह्याचं फंक्शन काय, ह्याचं फंक्शन काय, एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो फंक्शन कसं आहे. इथं काय दाखवलंय, इथं जेवढं काय ट्रॅप होतंय तेवढं वरती गेलं, हा डिलिव्हरी वॉल ओपन झाला, इथं स्प्रिंग लोडेड वॉल आहे, हा वॉल ओपन झाला, याला पुश केलं की हे बाहेर येईल, हे दाखवलं इथं. बरोबर. हे फ्युएल बाहेर आलं. ओके. कधी, प्रेशर सफिशियंट वाढल्यानंतर, हे दाखवलं इथं. आता इथं तुम्हाला एक हेलिकल ग्रूव्ह दाखवलं. हे कुठं ओपन आहे, ही वरच्या बाजूला ओपन आहे. इथं तुम्हाला बघितलं तर ही वरच्या बाजूला ओपन आहे, ही होल आहे आणि इथून ती ओपन इथं आहे. म्हणजे इथे एक स्पिल पोर्ट दाखवलं होतं बघा, इथे एक इनलेट पोर्ट आणि दुसरा एक स्पिल पोर्ट आहे. तर आता या स्पिल पोर्टला ही ज्या वेळेला मॅच होईल त्यावेळेला काय होईल, त्यावेळेला इथं काय जी काय प्रेशर तयार झाले ती नाहीसं होईल. का नाहीसं होईल, कारण हा इथलं फ्युएल या होल मधून इकडं आता बाहेर येऊ शकतं.
आणि ही परत आणखी त्या सेम हेडर मध्ये ओपन आहे. म्हणजे ज्या वेळेला हा हेलिकल ग्रूव्ह या स्पिल पोर्टला मॅच होईल त्या वेळेला इथलं प्रेशर रिलीव्ह होईल. बघा, ज्या वेळेला ही हेलिकल ग्रूव्ह, ही जी हेलिकल ग्रूव्ह दिसते इथं, ही हेलिकल ग्रूव्ह या स्पिल पोर्ट म्हणजे इथे एक पोर्ट आहे, या पोर्टला मॅच होईल, इथं दाखवले बघा मॅच होईल, त्यावेळेला इथलं प्रेशर रिलीव्ह झालं, कारण फ्युएल आता बाहेर येऊ शकतं. म्हणजे हे वरती मूव्ह होतंय, परंतु एकदा का या लेवलला पोहोचलं म्हणजे ही हेलिकल ग्रूव्ह या स्पिल पोर्टला मॅच झालं की आता इथून पुढे इथं प्रेशर डेव्हलप होत नाही, इथला प्रेशर रिलीव्ह झाला. म्हणजे थोडक्यात काय, आता हा वॉल क्लोज होणार आहे आणि तुमचं पंपिंग थांबणार आहे. म्हणजे दिस इज युअर मीटरिंग सिस्टम, मीन्स दिस इज गोइंग टू मेजर हाऊ मच फ्युएल इज गोइंग टू कम आउट. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय, तर ही जी आहे, ही आपण जी सिलेंडर आहे बाहेरचा, ही बाहेरचा जे सिलेंडर आहे याला आपण काय केलं, त्या बाहेरच्या सिलेंडरला आपण फिरवायची व्यवस्था केली, फिरवायची व्यवस्था केली, असं आपण त्याला असं फिरवणार. ओके, आणि ती फिरवायची व्यवस्था तुम्हाला इथं दाखवली होती बघा. सो ही दिसते तुमची ही फिरवायची व्यवस्था. तर आपण काय केलं, बाहेर एक आपण त्याला इथं स्लीव बसवली आणि या स्लीवला आउटर टीथ आहेत आणि एक कंट्रोल रॅक बसवलं. त्या कंट्रोल रॅक आपण मूव्ह केला की ही स्लीव फिरते, ही स्लीव फिरलं की सिलेंडर फिरते. आता सिलेंडर फिरते म्हणजे काय होतंय, तर आता बघा इथं तुम्हाला ते दाखवलंय बघा, इथं आता इथं कुठं आहे, म्हणजे इथं आता किती पंप झालं, इथून इथपर्यंत म्हणजे सुरुवात इथून झाली, बरोबर, इथून सुरुवात झाली, आता हे बंद झालं, आता इथं प्रेशराइज होणार, बरोबर. आता इथून याचं पंपिंग चालू होणार. पंपिंग कुठपर्यंत होणार, पंपिंग कुठपर्यंत होणार, ज्या वेळेला हा होल इथं येत नाही, म्हणजे इफेक्टिव्ह पंपिंग इथून इथपर्यंत एवढंच आहे. इफेक्टिव्ह पंपिंग एवढ्या वेळेला ते पंप करणार आहे, हे फ्युएल देणार आहे. बघा तेव्हा काय काय म्हणलं, बरोबर. हा आता काय झालं, इथपर्यंत येत नाही तोपर्यंत आहे. एकदा का हा इथं हेलिकल ग्रूव्हला मॅच झाला की काय होणार आहे, इथलं फ्युएल इथून इथं बाहेर येणार आहे, त्यावेळेला इथलं पंपिंग थांबणार आहे. बस, बरोबर. म्हणजे हा एकदा याला मॅच झाला, ही हेलिकल ग्रूव्ह या होलला मॅच झालं, स्पिल पोर्टला मॅच झालं की काय होणार आहे, इथून फ्युएल बाहेर येणार, म्हणजे इथलं क्वांटिटी पंपिंग होतं ती थांबलं. मग आपण ही क्वांटिटी व्हेरी करायचं असताना काय करणार, या सिलेंडरची पोझिशन विथ द हेलिकल ग्रूव्ह चेंज करणार. म्हणजे आता तुमचा हा होल इथं आहे, इथं आहे, असं गृहीत धरा, इथं आहे. आता तुम्हाला इथं दिसत असेल तर बघा, तर आता ही एवढंच पंपिंग होणार आहे, पण ही जर मी असं फिरवलं तर आता क्वांटिटी जास्त झाली, क्वांटिटी जास्त झाली. म्हणजे एक तर मी आतल्या एलिमेंटला फिरवलं किंवा बाहेरच्या एलिमेंटला फिरवलं, तर आता काय होणार आहे, आता बघा इथं किती आहे, इफेक्टिव्ह स्ट्रोक एवढा होता. आता पुढे बघा मी काय केलं, इथं आता ह्या आतले एलिमेंट फिरवल्यासारखे दिसतंय तुम्हाला. आता ही इथं बघा, इथून इथपर्यंत एवढा इफेक्टिव्ह स्ट्रोक आहे. मागं किती दाखवला होता, एवढा छोटा इफेक्टिव्ह स्ट्रोक दाखवला होता. आता किती दाखवतोय, आता किती दाखवतोय, इथं इथं इफेक्टिव्ह स्ट्रोक एवढा मोठा केला. म्हणजे आता ही कधी ओपन होणार, ज्या वेळेला ही इथं या हेलिकल ग्रूव्हच्या इथं येईल त्या वेळेला इथलं फ्युएल बाहेर येणार. दॅट मीन्स बाय रोटेटिंग द दिस पर्टिक्युलर प्लंजर एलिमेंट विथ द हेल्प ऑफ द स्लीव, याच्यावरती जी स्लीव बसवली आणि त्या स्लीवला आपण कंट्रोल रॅक बसवला, त्या कंट्रोल रॅक वापरून आपण काय करतोय, या स्लीवला फिरवतोय. या स्लीवला फिरवल्यामुळे काय झालं, ही the hole matches with the spill port, sorry, the helix matches with the helical groove matches with the spill port early or later. हा early match झाला तर quantity of fuel supplied is going to less. हा उशिरा match झाला तर more quantity of fuel is going to supply. So by rotating this we can control the amount of fuel supplied by the fuel element. आपण काय केलं, ऍक्सेलरेटर जी आहे, ऍक्सेलरेटरचं कनेक्शन कशाला दिलं,
या स्लीव्ह एलिमेंटला दिलं, या स्लीव्हला दिलं, कंट्रोल रॅकला दिलं. मग कंट्रोल रॅक जेवढं वडेल त्यावेळेला तेवढ्या प्रमाणात हा स्लीव्ह फिरेल, आणि स्लीव्ह जेवढ्या प्रमाणात फिरेल तेवढ्या प्रमाणात हा बॅरल फिरेल. म्हणजे तेवढ्या प्रमाणात हा लेट ग्रूव्ह आणि स्पिलपोर्टचं मॅचिंग होईल. ओके, ते इथं एक्सप्लेन केलंय बघा. अजून एकदा तुम्ही ऐका. Controls the rotation of the sleeve of the piston. The spring presses the cam follower onto the cam surface. A close-up of the cylinder top. The valve closes the outlet of the cylinder. The fuel pressure within the cylinder is enough to overcome the spring's force. The valve opens and the fuel flows. तुमचं स्लीव्ह बसवलाय बघा, हा रॅक बसवलाय. आता रॅक बसवून आपण काय करणार आहे, तो स्लीव्ह फिरवणार आहे. हा तुमचा प्लंजर प्लंजर तुमच्या त्या एलिमेंटच्या आतमध्ये वरती खालती होतोय असं दाखवलंय. विच मोशन वी आर गोइंग टू युटिलाइज द फॉर प्रेशरायझिंग. बरोबर, म्हणजे हा ज्यावेळेला कॅम लोब वरती येईल त्यावेळेला प्रेशर वाढेल आणि सप्लाय होईल. आणि हा कंट्रोल रॅक फिरला की काय होते, ही एलिमेंट फिरते बघा. आता हा एलिमेंट फिरतोय म्हणजे काय, हा हेलिकल ग्रूव्ह मॅचिंग विथ द स्पिल पोर्ट अर्ली ऑर लेटर. मग आपल्याला किती अमाऊंट ऑफ फ्युएल पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण त्याला फिरवणार. उशिरा पाहिजे असेल, जास्त फ्युएल पाहिजे असेल तर आपण त्याला जास्त फिरवणार, म्हणजे इफेक्टिव्ह स्ट्रोक वाढवणार. इथं इफेक्टिव्ह स्ट्रोक कमी आहे. Drops, the valve closes. For which the valve is open is known as the effective stroke. It strikes again with the deflection of the piston. Spill port is open, the valve is closed. Piston rises, spill port is covered. Piston rises further, the spill port is still closed. Is that the valve remains open longer in this case, that is longer active stroke. Once the spill port opens, valve closes back up. आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड. कोणाला डाऊट होता का, आता काय बघितलं समजलं की आता जे काय एक्सप्लेन केलं त्याच्यामध्ये कोणाला काय डाऊट आहे का, हे कसं वर्किंग होतंय? एनीबडी हॅव्हिंग एनी डाऊट? No, sir. हा, तर आपण अशा प्रकारे ही जी एलिमेंट आहे ही एलिमेंट वापरून आपण काय करतोय, क्वांटिटी आणि प्रेशर दोन्ही मीटरिंग करतोय. बरोबर, प्रेशर मीटरिंग करायला आपल्याला इथं वॉल सेटिंग दिलंय, स्प्रिंग सेटिंग. बरोबर, स्प्रिंग लोडेड वॉल दिलाय, ते यूज करून आपण त्याचा प्रेशर सेट करतोय. आणि क्वांटिटी आपल्याला चेंज करण्यासाठी, कारण आपल्याला माहितीये आपण दिस इज अ क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन. बरोबर, क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन म्हणजे आतमधली सिलेंडरच्या आतमधली एअर तेवढीच राहते आणि आतमध्ये स्प्रे होणाऱ्या फ्युअलची क्वांटिटी आपण चेंज करतोय, जेणेकरून द क्वालिटी ऑफ द मिक्सचर इज गोइंग टू चेंज. जास्त फ्युअल स्प्रे केलं तर रिच मिक्सचर तयार झालं, कमी फ्युअल स्प्रे केलं तर क्लीन मिक्सचर तयार झालं. दॅट मीन्स वी आर चेंजिंग द क्वालिटी ऑफ द मिक्सचर, आणि देअरफॉर वी कॉल द CI इंजिन्स ॲज क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन्स. आता ती क्वालिटी चेंज करायसाठी आपण नक्की काय करतोय, बेसिकली वी आर चेंजिंग द अमाऊंट ऑफ द फ्युअल सप्लाइड टू द इंजेक्टर, आणि ती अमाऊंट चेंज करण्यासाठी व्यवस्था कुठे आहे, इथं आहे. बरोबर, सो दॅट इज वेअर वी आर सेइंग दॅट वी आर मीटरिंग द फ्युअल और वी आर चेंजिंग द क्वांटिटी ऑफ द फ्युअल सप्लाइड. मग ती करण्यासाठी काय केलंय, तिथे एक हेलिकल ग्रूव्ह दिलं त्या पिस्टन वरती, आणि या हेलिकल ग्रूव्ह मधून आपण काय करतोय, हेलिकल ग्रूव्ह यूज करून काय करतोय, ही हेलिकल ग्रूव्ह ज्या वेळेला स्पिल पोर्टला मॅच होईल त्यावेळेला प्रेशर रिलीव्ह होईल. आणि ही जी इफेक्टिव्ह स्ट्रोक आहे, ही इफेक्टिव्ह स्ट्रोक जास्त असेल देन द फ्युअल सप्लाइड विल बी मोर. ही इफेक्टिव्ह स्ट्रोक कधी जास्त असेल,
ज्या वेळेला इथं बघितलं, आता इथं इफेक्टिव्ह स्ट्रोक किती आहे, इथून इथंपर्यंत आहे, आणि हा पॉइंट इथं असता तर इफेक्टिव्ह स्ट्रोक एवढाच झाला असता. म्हणजे जसं जसं आपण ह्याला फिरवत फिरवत जाऊ तसं तसं इफेक्टिव्ह स्ट्रोक वाढत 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 जातो, म्हणजे क्वांटिटी ऑफ द फ्युएल इज गोइंग टू इन्क्रीज. Okay, so this is an arrangement made in the fuel injection pump, inline type fuel injection pump, where we can meter the quantity and the pressure. Okay, so pressure setting is there, quantity setting is there, thereby we are able to make up the requirement of different conditions of the engine. ओके, वेगळ्या वेगळ्या कंडिशनला मॅचअप होण्यासाठी आपल्याला जे काय मिक्सरची क्वालिटी चेंज करायची होती त्याच्यासाठी अमाऊंट ऑफ फ्युएल चेंज करायची व्यवस्था इथं केलेली आहे. आणि ही जी आहे ही प्रत्येक सिलेंडरसाठी आपल्याला वेगळं वेगळं एलिमेंट आहे. इथे एक एलिमेंट आहे, इथे एक एलिमेंट आहे, इथे एक एलिमेंट आहे. आता इथे एक स्प्रिंग बसवलंय. ही स्प्रिंग कशासाठी बसवलंय? ही स्प्रिंग बसवलंय यासाठी की ज्या वेळेला याला वरती ढकललं आणि ज्या वेळेला हा लोब इथं खाली गेला तर ही आपोआप परत ते पिस्टन खाली आलं पाहिजे, तरच इथं आतमध्ये फ्युएल इथं आतमध्ये जाऊन परत ती भरलं जाईल. बरोबर का? इनलेट पोर्ट मधून फ्युएल आतमध्ये जाऊन भरलं जाईल. मग त्यासाठी काय केलं, इथं अजून एक स्प्रिंग दिली. आता ह्या स्प्रिंगचं फंक्शन काय आहे? इट विल पुश एन्श्योर दॅट whenever the cam lobes are going back, okay, it will push the follower down, आणि फॉलोवर एकदा खाली गेला की पिस्टन पण खाली जाते. पिस्टन खाली गेला की इथं कॅव्हिटी तयार झाली. कॅव्हिटी तयार झाली की इथल्या हेडर मधून फ्युएल आतमध्ये जाऊ शकतो. आतमध्ये भरलं गेलं, परत इथं कॅम लोब इथं आला की तो पिस्टनला पुश करेल आणि त्याला वरती ढकलेल. ओके, तर इथं एक स्प्रिंग आहे आणि इथं एक स्प्रिंग आहे. दोन स्प्रिंग आहेत. इथली वरती आहे ती डिलिव्हरी वॉलची स्प्रिंग आहे. ती कशासाठी आहे? प्रेशर सेटिंग साठी आहे. म्हणजे किती प्रेशरनं तुमचं फ्युएल सप्लाय होणार आहे. आणि म्हणून आपण मगाशी म्हणालो होतो कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन ज्या वेळेला सिस्टम मध्ये इथलं समजा स्प्रिंग सेटिंग इथली चेंज झाली तर इथून येणारे फ्युएलची क्वांटिटी, प्रेशर या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक चेंज होतील. इथून हे जे काही सिस्टम मध्ये चेंज झाले तर इथून येणाऱ्या क्वांटिटीची, म्हणजे प्रत्येक सिलेंडर मधून इंडिव्हिज्युअली आपण सेपरेटली कंट्रोल करत असल्यामुळं द प्रोबॅबिलिटी ऑफ the spray characteristic getting affected is more here. आणि हीच प्रोबॅबिलिटी आपण कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन मध्ये कमी केली. कशी कमी केली? what we did, we are taking the fuel from single source, single common rail, आणि आपण काय करतोय? फक्त वॉल ओपन करतोय. वॉल ओपन केला, इंजेक्शन झालं. किती वेळ वॉल ओपन ठेवला त्या बेसिसवर ठरणार की किती इंजेक्शन होणार. इथं ते काम कोण करतंय? क्वांटिटी चेंज करायचं. इथं बघा हा इलेमेंट करतोय. तिकडे कोण? कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन मध्ये कोण करतंय? इंजेक्टर मध्ये आपण किती वेळ ओपन ठेवायचा ती चेंज सेटिंग करतोय. इथं किती फ्युएल सप्लाय करायचं ही कोण ठरवतंय? इथला आतमधला प्लंजर ठरवतोय, पंपाच्या आतमधला प्लंजर ठरवतोय. आणि कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन मध्ये कोण ठरवतंय? नोझल मध्ये आपण किती वेळ ओपन करतोय, दॅट इज गोइंग टू डिसाइड हाऊ मच फ्युएल इज गोइंग टू एंटर द सिलेंडर. So that is the main difference between your generally used inline type of pump, fuel injection pump, and the modern common rail CRDI injection systems. I hope everybody understood whatever things we have discussed today. Any doubt in whatever we have discussed today? If you have any doubt, please ask, or else you can mark your attendance and email you. आज जे काय डिस्कस केलं त्याच्यामध्ये कोणाला काही डाऊट असेल तर विचारा, नसेल तर यू कॅन मार्क युअर अटेंडन्स इन द चॅट बॉक्स अँड ईमेल यू. कधी कॉलेजला आलं तर मला विचारा, मी तुम्हाला ते इंजेक्शन पंप, फ्युएल इंजेक्शन पंप दाखवेन. आपल्याकडे आहे. एनी डाऊट? एनीबडी? असेल तर विचारा.
नसेल तर अटेंडन्स मार्क करून यू मे लिव्ह. Anybody having any doubt? If no, I think I will stop our lecture for today. Please mark your attendance before leaving. Anybody having any doubt?